Am I audible? Hello. Yes, sir. Yes, sir. Please mention your roll numbers in the chat box. Do it fast, and we will start our session. Mention your roll numbers in the chat box. This will help me to record your attendance. Please mention your roll numbers in the chat box. Do it fast. In last session, we started unit number 1. And first point of unit number 1, need for value education, that we have started to understand. Is it? Hello. Yes, sir. We are trying to understand importance of universal human values in our subject and FY BTech part 1. And why this subject has been introduced in engineering curriculum, that we are trying to understand. And this is the first point, and need for value education, that we are understanding. And this is the first slide I think we have seen. And first slide says, and for every human being has an some aspirations manu apan, and basic aspirations of all human beings is happiness and prosperity. So happy, fulfilling and successful life. For happy, fulfilling and successful life, what kind of things are required if really you want to understand? So these are the two questions you will have to ask yourself. What is my aspiration and how to fulfill my aspiration? So first question, if you'll ask to yourself, you will understand what to do from this life. And second question also you will have to ask. Once you will understand what to do from this life, then next question you will have to ask to yourself, how to do it. ते कसं करायचं? पहिलं काय की what to do, काय करायचं या life मध्ये येऊन काय करायचं? And second question काय आहे तर how to do, मग ते कसं करायचं? काय करायचं हे कळल्यानंतर कसं करायचं ह्याच्याकडे जायचं आपल्याला. So first question, answer for first question is value education, and answer for second question is skill development mana, skill domain mana. Skills are required and to fulfill our basic aspirations. Yete ga lakshat? Hello. Yes, sir. Yes, sir. So students, those who have joined in this Zoom meeting, I'm requesting all the students, please mention your roll numbers in the chat box. You should not suppose to miss to mention your roll number in the chat box. Do it fast time. एस्पायरेशन्स म्हणजे महत्वाकांक्षा आहे ना. आपण काही ड्रीम्स बघतोय ह्या लाईफ मध्ये येऊन ऍज अ ह्युमन बिईंग म्हणून जन्माला आल्यानंतर, ठीक आहे. मग ते पूर्ण कसे करायचे आहे त्याच्यासाठीचा सेकंड क्वेश्चन आहे, हाऊ टू फुलफिल माय एस्पायरेशन, हाऊ आय कॅन कम्प्लीट माय ड्रीम्स इन रियालिटी, अँड हाऊ कॅन आय कम्प्लीट माय ड्रीम्स इन रियालिटी. दॅट इज द सेकंड क्वेश्चन, हाऊ टू डू इट. अँड इट्स आन्सर वी विल बी गेटिंग फ्रॉम स्किल्स. वी विल हॅव टू डेव्हलप अँड डिफरंट काइंड ऑफ स्किल्स. आपल्याला कौशल्य डेव्हलप करायला लागणार आहेत आपल्या लाईफ मध्ये. लेट अस स्टार्ट. यस सर. द पर्पज ऑफ एज्युकेशन आहे. मग या शिक्षणाचा हेतू काय आहे ना, आपण शिक्षण जे घेतोय त्याचा हेतू काय आहे ना, इज टू फॅसिलिटेट अँड सुविधा प्रोव्हाइड करणे, असा अर्थ आहे. बघा, द डेव्हलपमेंट ऑफ क्लॅरिटी ऑन द एस्पायरेशन, जो काय आपला विकास होणार आहे तर त्याच्यावरती स्पष्टता आणणे आहे ना. क्लॅरिटी म्हणजे स्पष्टता आणणे. ऑन एस्पायरेशन म्हणजे महत्वाकांक्षा, आपल्या महत्वाकांक्षांवरती आहे स्पष्टता आणणे, त्यांचा विकास करणे, हा मेन हेतू आहे बघा ना एज्युकेशनचा. अँड ऍडेक्वेट कॉम्पिटन्सी टू ऍक्च्युलाइज इट. बिकॉज ऑफ एज्युकेशनल सिस्टम म्हणू, बिकॉज ऑफ एज्युकेशन वी आर गेटिंग अन ऍडेक्वेट कॉम्पिटन्सी इन अस, आपल्यामध्ये पुरेशी क्षमता येते. लक्षात घ्या, आपण एज्युकेशन घेतलं नाही तर आपल्यामध्ये ती क्षमता येत नाही. कॉम्पिटन्सी मीन्स ॲबिलिटी टू डू समथिंग. कॉम्पिटन्सी मीन्स ॲबिलिटी टू डू समथिंग. येस. हॅलो. येस सर.
So clarity on aspiration and adequate competency, these two things will be getting in, and that is the purpose of education. And later on, if you really want to actualize it, it means whatever dreams you have, and these dreams, if you want to come into reality and you wanted to bring it into reality, in that case, we should have a value education. तर पहिला प्रश्नाचा दोन्ही प्रश्न कळले का? हॅलो, यस यस सर. पहिल्या प्रश्नाचा आन्सर हे व्हॅल्यू एज्युकेशन आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचा आन्सर हे स्किल डोमेन म्हणा, स्किल डेव्हलपमेंट आहे, डेव्हलपिंग अवर स्किल्स. लेट अस गो टू नेक्स्ट स्लाइड. अगेन दिस स्लाइड इज ऑल्सो आय ना सेईंग समथिंग अबाउट व्हॅल्यू एज्युकेशन. मग इट इज इसेन्शियल आहे ना, महत्वाचं आहे ना, काय टू अंडरस्टँड, समजून घेणं आहे ना, व्हॉट ए हॅपी फुलफिलिंग अँड सक्सेसफुल लाईफ. हॅप्पी म्हणजे आनंदी, फुलफिलिंग म्हणजे परिपूर्ण, सक्सेसफुल म्हणजे यशस्वी आहे, लाईफ म्हणजे जीवन. हे समजून घेण्यासाठी फ्यू क्वेश्चन्स हॅव बीन आस्क्ड हिअर अँड लेट अस ट्राय टू अंडरस्टँड इच अँड एव्हरी क्वेश्चन. अँड व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग अँड लेट अस आस्क दिस क्वेश्चन टू अवर सेल्फ. खरंच आपल्याला मानव म्हणून जगत असताना काय व्हॅल्युएबल आहे, काय मूल्यवान आहे, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. जर कोण म्हणलं की गोल्ड गोल्ड इज व्हॅल्युएबल फॉर मी अँड मग एखाद्या बेटावरती तुम्हाला फक्त गोल्ड देऊन जर ठेवलं तर चालेल का? हॅलो सर. काही जण म्हणले की मनी इज व्हॅल्युएबल आहे, पैसा म्हणजे सर्व काही, जास्त किमतीचा पैसा आहे असं जर म्हणलं आपण तर नुसते पैसे देऊन आहे तुम्हाला त्या बेटावरती पाठवलं चालेल का? तुम्हाला कोण नाही त्याच्यासोबत, तुम्ही एकटच विथ मनी, चालेल का? त्याचा विचार करूया आपण सगळेच, बरं का? So what is really valuable for human being? This is the first question we will have to ask ourselves. Next question, what is our purpose as a human being? ह्या पृथ्वीवरती जन्माला आलो आपण, मानव म्हणूनच का आलो आहे, ह्याच्यामध्ये काहीतरी, ह्याच्या मागे काहीतरी पर्पज असला पाहिजे, काहीतरी हेतू असला पाहिजे. सो व्हॉट इज अवर पर्पज ऍज अ ह्युमन बिईंग, मानव म्हणून जन्माला आल्यानंतर आपला काय हेतू आहे, हा पण आपण आपल्याला विचारला पाहिजे. येते का लक्षात कुठली दोन क्वेश्चन, दोन तीन क्वेश्चन आहेत? हॅलो, फर्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग, मानवाला सगळ्यात जास्त मौल्यवान काय आहे. व्हॉट इज अवर पर्पज ऍज अ ह्युमन बिईंग, मानव म्हणून जन्माला आल्यानंतर आपला हेतू काय आहे जन्माला येण्यामाग ह्या पृथ्वीवरती. अंडरस्टँडिंग ह्युमन ऍस्पायरेशन्स, मानवी महत्वाकांक्षा समजून घेणं आहे. आणि मला वाटतं हा परत एकदा झालाय ना, व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग. आणि हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं, ठीक आहे, हे सगळ्या प्रश्नांची विचार म्हणू आपण, ह्या सगळ्याला आपण काय म्हणतोय, इज व्हॅल्यू डोमेन. ह्यालाच आपण विचार क्षेत्र म्हणतोय, विचारांचं कार्यक्षेत्र असं म्हणतोय, वेअर व्हॅल्यूज वी आर ट्राईंग टू अंडरस्टँड अँड व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग अँड व्हॉट इज द पर्पज ऑफ ह्युमन बिईंग अँड व्हाईल लिव्हिंग, व्हाईल स्टेईंग ऑन दिस प्लॅनेट म्हणू आपण, पृथ्वीवरती जगत असताना. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला व्हॅल्यू डोमेन मध्ये मिळतात. द सब्जेक्ट विच अनेबल्स अस टू अंडरस्टँड, मग असा विषय आहे जो आपल्याला ऍबिलिटी देतोय कशासाठी, टू अंडरस्टँड, समजून घेण्यासाठी. दिस डोमेन, दिस डोमेन म्हणजे व्हॅल्यू डोमेन इज कॉल्ड ॲज, त्यालाच मग आपण काय म्हणतोय, व्हॅल्यू एज्युकेशन. त्या सब्जेक्टला आपण व्हॅल्यू एज्युकेशन असं म्हणतोय. येतं का लक्षात काय म्हणायचंय? हॅलो, येस येस सर. इट अनेबल्स, इट अनेबल्स म्हणजे आपल्याला हे जे काय आहे हे खात्री देत आहे किंवा ऍबिलिटी देते म्हणून, एबल ऍबिलिटी आहे ना, एबल्स, अनेबल्स म्हणजे त्याचं क्रियापद आहे ते, बघा, ऍबिलिटी देते अस म्हणजे आपल्याला, टू अंडरस्टँड, समजून घेण्यासाठी. आवर ऍस्पायरेशन्स म्हणजे आपल्या महत्वाकांक्षा, अँड व्हिज्युअलाइज पाहणे आहे आवर गोल्स फॉर फुलफिलिंग लाईफ. आपली जी काही ध्येय आहेत आयुष्यामधली आहे ती आयुष्यामधली ध्येय पाहण्यासाठी सुद्धा आहे आपल्याला व्हॅल्यू एज्युकेशन मदत करतं. बघा, आज तुम्हाला इंजिनियर व्हायचं, नॅशनल कंपनी, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ऍज अ एम्प्लॉई म्हणून काम करायचंय, उद्या तुम्हाला चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर व्हायचंय, एखाद्याला कंपनी स्वतःची काढायची जी नॅशनल लेवलला असेल, मल्टीनॅशनल लेवलला असेल, काही जणांना आय एस म्हणून अधिकारी व्हायचंय ना, इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये कोणाला जायचं असेल, काही जणांना चार वर्षानंतर इंजिनिअरिंग कम्प्लीट केल्यानंतर शेती करायची असेल ऍडव्हान्स्ड पद्धतीने आणि त्याच्यासाठी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलंय, अशी बरेच काही ऍस्पायरेशन्स आपल्या
असू शकतात, आपले काही ध्येय असू शकतात. तर ह्या सगळ्या ध्येयांची ओळख म्हणू आपण, हे पाहण्यासाठी ताकद आपल्याला व्हॅल्यू एज्युकेशनमुळे येते. बरोबर काय? हॅलो. यस सर. इंडिकेट्स म्हणजे हे दाखवतात आहे, व्हॅल्यू एज्युकेशन दाखवतात आहे. काय दाखवताय? द डायरेक्शन फॉर देअर फुलफिलमेंट, मग हे पूर्ण करण्यासाठीची पण दिशा दाखवतात आहेत आपल्याला. आपले जे काही ड्रीम्स आहेत, आपले जे काही गोल्स आहेत, आणि हे सगळं व्हॅल्यू एज्युकेशन मधून शक्य आहे. लक्षात घ्या, व्हॉट टू डू. अँड पृथ्वीवरती जन्म घेतल्यानंतर मानव म्हणून आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपल्या काय ऍस्पायरेशन्स आहेत, ह्या प्रश्नांची उत्तरं हे व्हॅल्यू एज्युकेशन मधून मिळतात आहेत. इन रिलेशन टू दीज इश्यूज, मग ह्या सर्व गोष्टींच्या संबंधित आहे. इट ऑल्सो, इट म्हणजे काय तर व्हॅल्यू एज्युकेशन. व्हॅल्यू एज्युकेशन ऑल्सो हेल्प्स टू रिमूव्ह आवर कन्फ्युजन्स अँड कॉन्ट्राडिक्शन्स. मोस्ट ऑफ द टाइम्स व्हाइल लिव्हिंग आवर लाईफ वी विल बी इन कन्फ्युज्ड माइंड स्टेट. आपलं जे काही माइंड आहे बर का, हे कन्फ्युजन्स मध्ये असतं, गोंधळामध्ये असत आहे. डिसिजन घेताना बघा, हे करू का ते करू आहे, आपण गोंधळलेल्या मनस्थितीत असतोय. मग व्हॅल्यू एज्युकेशन, व्हॅल्यूज मुळे काय होणार आहे, तर वी कॅन रिमूव्ह आहे आपण आपले लाईफ मधले कन्फ्युजन्स आणि कॉन्ट्राडिक्शन्स हे लाईफ मधनं काढून टाकू शकतोय. लक्षात घ्या, कॉन्ट्राडिक्शन्स म्हणजे विरोधाभास. विरोधाभासाला समजून घेण्यासाठी मी बोलतोय एक आणि करतोय तिसरंच, ह्याला म्हणायचं विरोधाभास. बरोबर का? हॅलो. मग आपण जे करतोय, आपण जे बोलतोय ते करायला चालू केलं पाहिजे, मग कॉन्ट्राडिक्शन येणार नाही आपल्या लाईफ मध्ये, म्हणजे विरोधाभास येणार नाही. इट मीन्स इफ रिअली यू वॉन्ट टू रिमूव्ह अँड कन्फ्युजन्स फ्रॉम युअर लाईफ अँड कॉन्ट्राडिक्शन्स फ्रॉम युअर लाईफ, ऑब्विसली यू शुड अंडरस्टँड व्हॉट इज द मीनिंग अँड इम्पॉर्टन्स ऑफ व्हॅल्यू एज्युकेशन. व्हॅल्यू एज्युकेशनचा अभ्यास आपण केला पाहिजे. मग इन दॅट सेन्स, ह्या सेन्स मध्ये व्हॅल्यू एज्युकेशन, व्ही म्हणजे कसं वाचायचं ते, व्हॅल्यू एज्युकेशन ऍड्रेसेस द इश्यूज रिलेटेड टू व्हॉट टू डू अँड फ्रॉम दिस लाईफ. ह्या आयुष्यामध्ये नेमकं काय करायचंय, ह्याला ऍड्रेस कोण करतय, तर व्हॅल्यू एज्युकेशन ऍड्रेस करतय. येते का लक्षात? व्हॅल्यू एज्युकेशन. यस सर. या स्लाइड बद्दल काय अडचण? Do you have any doubt about this slide? Do you want to ask any kind of question? You can unmute yourself, you can ask. Otherwise, we will go to next slide. Hello. Kaya adchan? No, sir. Yes, no, sir. No doubt. No, samajhla ka? Yes, sir. Yes, sir. Very good. So, value, mag ikade kaya baga hai na? Nuste dreams bagun chaltil kao? Hello. नुसते ध्येय ठेवून चालतील काय? आयुष्यामध्ये मोठमोठे मोठमोठे आपण ध्येय ठेवतोय ना, गोल्स ऍस्पायरेशन आहेत, ते सगळे पूर्ण झाले पाहिजेत. यस. मग ही, हा मग ते पूर्ण करण्यासाठीची ही नेक्स्ट स्लाइड आहे. इट इज ऑल्सो नेसेसरी टू लर्न द स्किल्स. कौशल्य पण शिकणं आहे तेवढंच गरजेचं आहे म्हणलेलं आहे ना. इट इज ऑल्सो नेसेसरी टू लर्न स्किल्स. कौशल्य शिकणं तेवढंच गरजेचं आहे. कशासाठी? टू ऍक्च्युअलाइज आवर ऍस्पायरेशन्स. आपल्या ज्या काही महत्वाकांक्षा आहेत त्या आहे ना प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी. ऍक्च्युअलाइज म्हणजे प्रत्यक्षात अंमलात आणणे. मग त्या प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी स्किल्स पाहिजेत आपल्याकडे. मग कोण सांगेल काय ना, व्हॉट काइंड ऑफ स्किल्स वी शुड हॅव आय वाईल डुईंग इंजिनिअरिंग? कुठल्या कुठले स्किल्स असले पाहिजे तो? हॅलो. तुम्हाला मला वाटतं एक विषय, कॉन्सन्ट्रेशन, कॉन्सन्ट्रेशन एफर्ट्स, कम्युनिकेशन स्किल. हा, कम्युनिकेशन स्किल आहे. कम्युनिकेशन स्किल वी शुड हॅव आहे. आपल्याला योग्य पद्धतीने बोलता यायला पाहिजे. लक्षात घ्या, यू विल हॅव टू कन्वे युअर आयडियाज, थॉट्स इन फ्रंट ऑफ द अदर्स. अँड इफ यू आर पुटिंग युअर थॉट्स आयडियाज इन फ्रंट ऑफ अदर्स, सो वी शुड हॅव अन कम्युनिकेशन स्किल्स. When you will be working in national, multinational company, at that time also communication skills plays very vital role because you will be dealing with people. And azun kutla skill lagel? Creativity. Creativity. Azun? Technical skills. Ha, technical skills lagtil.
टेक्निकल नॉलेज लागेल बघा. अजून काय लागेल? इन ईच अँड एव्हरी डोमेन म्हणू, इन ईच अँड एव्हरी ब्रांच म्हणू आपण, नाव डेज अँड यूज ऑफ कम्प्युटर इज व्हायटल, है ना. इट प्लेज व्हेरी व्हायटल रोल. कम्प्युटर प्लेज व्हेरी व्हायटल रोल इन ईच अँड एव्हरी फील्ड आहे. सो वी शुड बी एबल टू ऑपरेट कम्प्युटर आहे, इज इट? इफ सपोज यू आर सॉल्विंग सम प्रॉब्लेम, सो यूज ऑफ कॅल्क्युलेटर आहे ना, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट आहे. सो मेकिंग कॅल्क्युलेशन विथ द हेल्प ऑफ कॅल्क्युलेटर, दॅट इज ऑल्सो ग्रेट स्किल आहे विच इंजिनिअरिंग स्टुडंट शुड हॅव. बरोबर का? बऱ्याच जणांना कॅल्क्युलेटर नसेल वापरायला येत, तर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकेल का? सो युझिंग कॅल्क्युलेटर इफेक्टिव्हली अँड टू सॉल्व्ह द प्रॉब्लेम्स, दॅट इज ऑल्सो ग्रेट स्किल. सो डेव्हलपिंग आवर पर्सनॅलिटी आहे, दॅट इज ऑल्सो ग्रेट स्किल. आपली पर्सनॅलिटी पण म्हणजे काय बघा ना, व्यक्तिमत्व विकास म्हणू आपण, ठीक आहे, ते पण एक स्किल आहे. बरोबर काय? हॅलो, येस सर. तर असे बरेच काही स्किल्स आहेत ज्याच्याद्वारे आपण ऍक्च्युली काय करणार आहे, आपल्या ज्या काय ऍस्पायरेशन्स आहेत, सो वी कॅन ऍक्च्युलाइज अवर ऍस्पायरेशन्स. आपण आपल्या महत्वाकांक्षा ह्या प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी आपल्याला स्किल्स लागणार आहेत. पहिली गोष्ट व्हॅल्यू एज्युकेशन, म्हणजे नेमकं काय करायचं आहे ते ठरवण्यासाठी व्हॅल्यू एज्युकेशन मदत करणार आहे. नेमकं आपल्याला गोल काय आपले आहे ना, एम काय आपल्या लाईफचं आहे, आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्हॅल्यू एज्युकेशन देणार आहे. नंतर हे पाहिलेली सगळी ध्येय म्हणू आपण, आपले टार्गेट्स, इफ रिअली यू वॉन्ट टू ऍक्च्युलाइज इट इन युअर रिअल लाईफ, देन यू शुड लर्न डिफरंट स्किल्स, अँड दिस इज कॉल्ड ॲज स्किल डोमेन. इफ यू आर डेव्हलपिंग, आपले कौशल्य जर तुम्ही डेव्हलप करत असेल तर त्याला स्किल डोमेन म्हणायचं. स्किल डोमेन म्हणजे कौशल्य क्षेत्र म्हणूया आपण, ज्या क्षेत्रामध्ये कौशल्यांचं डेव्हलपमेंट होतं. मग द सब्जेक्ट विच अनेबल्स अस टू लर्न, मग असा विषय जो आपल्याला ऍबिलिटी देणार आहे टू लर्न, शिकण्यासाठी. द स्किल्स काय, तर स्किल्स शिकण्यासाठी म्हणूया आपण, इज कॉल्ड ॲज स्किल डेव्हलपमेंट. दॅट डोमेन इज कॉल्ड ॲज स्किल डोमेन ऑर स्किल डेव्हलपमेंट. इट अनेबल्स अस टू लर्न दि सायन्स. मग स्किल म्हणजे काय बघा, हे आपण विज्ञान आहे, सायन्स म्हणजे विज्ञान, टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान, मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापन. सो सायन्स, टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट, दॅट ऑल्सो वी हॅव टू लर्न, अँड डिफरंट अदर स्किल्स ऑल्सो वी हॅव टू लर्न. कशासाठी? फॉर फुलफिलिंग अवर ऍस्पायरेशन्स. मग स्किल डोमेन कळलं का? हॅलो, स्किल डोमेन ऍड्रेसेस द इश्यूज रिलेटेड टू हाऊ टू डू अँड वॉट टू डू व्हॅल्यू एज्युकेशन, हाऊ टू डू स्किल डेव्हलपमेंट, स्किल डोमेन म्हणून आपण. मग आपण इंजिनिअरिंग कम्प्लीट करतोय म्हणजे आपण वेगवेगळे 4 वर्षांमध्ये स्किल्स शिकून, वेगवेगळे विषय शिकतोय म्हणजेच वेगवेगळे स्किल्स त्याच्या थ्रू शिकतोय आपण, आणि आपण इंजिनिअरिंग होऊन बाहेर पडतोय. सो वी विल हॅव स्किल्स विथ अस, अँड अलॉंग विथ स्किल्स डेफिनेटली इफ वी विल हॅव अन व्हॅल्यूज, देन इम्पॅक्ट ऑफ स्किल्स अँड व्हॅल्यूज विल बी मोर, अँड जास्त असणार आहे त्याचा इम्पॅक्ट. दॅट्स वाय बोथ थिंग्स आर रिक्वायर्ड. आहे मग पुढची स्लाईड बघा ना, जिकडे दोन्हीचं महत्व सांगितलं आहे, व्हॅल्यूज अँड स्किल्स गो हँड इन हँड. आहे मूल्य आणि कौशल्य हे दोघं पण एकासोबत गेले पाहिजेत एकमेकांसोबत. नुसते व्हॅल्यूज घेऊन जरी गेलो तर आपण सक्सेसफुल नाही होणार, आणि नुसते स्किल्स जर आपल्यापेक्षा असतील तर आपल्याकडे व्हॅल्यू नसल्यामुळे नेमकं आयुष्यात काय करायचं हे पण नाही माहीत. देअरफोर आहे ना, व्हॅल्यूज अँड स्किल्स बोथ आर इक्वली इम्पॉर्टंट. आहे ना, बोथ स्किल्स, बोथ व्हॅल्यूज अँड स्किल्स आर रिक्वायर्ड. दोन्ही पण गरजेचे आहेत. देअर इज अन इसेन्शियल कॉम्प्लिमेंटॅरिटी आहे ना बिटवीन द टू. आहे कॉम्प्लिमेंटॅरिटी म्हणजे दोघं एकमेकांना पूरक आहेत. व्हॅल्यू स्किलला पूरक आहेत, स्किल्स व्हॅल्यूजला पूरक आहेत. त्याच्यामुळे तिकडे हे वाक्य आलं, देअर इज अन इनिशियल कॉम्प्लिमेंटॅरिटी बिटवीन टू. आणि जरी असं असलं, द प्रायोरिटी इज व्हॅल्यूज अँड देन स्किल्स. इफ समबडी विल आस्क यू
how you can prioritize and values and skills, then answer will be what? First preference, first priority we will have to give to values, and second priority we will have to give to skills. And what is the answer? Why is this so? Because first of all, we should know, you know, what to do, you know, from this life, and then how to fulfill our dreams. That is the second question. How to do it? Therefore, first priority goes with values and second priority goes with skills. But both, you know, values and skills are required. Yes, sir. सगळं कशासाठी आहे? तर हॅपी फुलफिलिंग अँड सक्सेसफुल लाईफ साठी आहे. लक्षात घ्या, हॅपी म्हणजे आनंदी म्हणतोय आपण, सक्सेसफुल म्हणजे यशस्वी, आणि फुलफिलिंग म्हणजे परिपूर्ण करणार जीवन आहे. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवाय. मोस्ट ऑफ द टाइम्स आपण फक्त सक्सेसच्या मागे लागतोय. यशस्वी होणं म्हणजे काय हे माहितच नाही आपल्याला, ठीक आहे, असं म्हणूया आपण. आणि फक्त यशस्वी होण्याच्या मागे लागतो. यशस्वी होताना मग आपण आनंदी होतोय का नाही ह्याचा विचार नाही करत. देअरफोर थ्री वर्ड्स यू विल हॅव टू रिमेंबर, दॅट इज हॅपी, सक्सेसफुल अँड फुलफिलिंग. फुलफिलिंग म्हणजे सगळ्या परिपूर्ती करत जाणे आहे. सगळ्यांना एकमेकांना आपण परिपूर्ण असलं पाहिजे, लक्षात घ्या. त्याला आपण म्युच्युअल फुलफिलमेंट म्हणतोय. आपण एकट्याच फुलफिलमेंट करत जगलं नाही पाहिजे, आपल्या सोबत बाकीच्यांचं पण फुलफिलमेंट केलं पाहिजे आणि बाकीच्यांची पण परिपूर्ती आपण केली पाहिजे. येते का लक्षात? येस. मग आता सद्यस्थितीला काय चाललंय ह्याचं थोडस वर्णन ह्या स्लाइड मध्ये केलेलं आहे, बघा आपण समजून घेऊया. द प्रेझेंट एज्युकेशन सिस्टम हॅज लार्जली बिकम स्किल बायस्ड. सध्याचं जे शिक्षण क्षेत्र आहे, शिक्षण व्यवस्था आहे म्हणू आपण, सिस्टम काय म्हणणार बघा, ही कशी आहे? लार्जली बिकम स्किल बायस्ड आहे, कौशल्य पक्षपाती आहे, कौशल्याला जास्त महत्व दिलं गेलंय. जर पॅन असेल, पॅन आपण तराजू म्हणतो तिकडे, ठीक आहे, व्हॅल्यू आणि स्किल ह्या दोघं पण एक असं ठेवलं आहे ना तिकडे पॅन मध्ये, तर स्किलचं पारडं हे जास्त खाली जात आहे. लक्षात घ्या ना, स्किलचं पारडं खाली जात आहे. अशी आपली एज्युकेशन सिस्टम आहे. प्रत्येकाला स्किल्स आले पाहिजेत, प्रत्येकाला स्किल्स आले पाहिजेत, ह्याच्यावर जास्त भर आहे आपला. आहे का हो असं वाटतंय का? हॅलो. फॉर डेव्हलपिंग स्किल्स, जर आपले स्किल्स जर डेव्हलप करायचे असतील तर प्राइम एम्फोसिस म्हणजे मुख्य भर इज ऑन सायन्स टेक्नॉलॉजी विदाउट अ बेस ऑफ व्हॅल्यूज. काय म्हणलं बघा, इफ रिअली यू वॉन्ट टू डेव्हलप स्किल्स, मग प्राइम एम्फोसिस म्हणजे मुख्य भर हा कशावर असणार आहे? सायन्स, विज्ञान, टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान, मग अशी बघितलं अजून एक वर्ड मॅनेजमेंट, व्यवस्थापन, ह्याला जास्त भर दिला जातोय. विदाउट अ बेस ऑफ व्हॅल्यूज, व्हॅल्यूजला, मूल्यांना लक्षात न घेता आहे असं होतंय सध्या एज्युकेशन सिस्टम मध्ये. स्किल्स कॅन ओनली हेल्प टू प्रोव्हाइड द मीन्स टू अचीव व्हॉट इज कन्सिडर्ड व्हॅल्युएबल. स्किल्स काय करणार आहेत? ज्या गोष्टी व्हॅल्युएबल आहेत, ज्या गोष्टी मूल्यवान आहेत ना, त्या मिळवण्यासाठी आपण आपल्याला मदत करणार आहेत म्हणूया ना स्किल्स. हाऊ टू डू चा आन्सर देतं ते. इट इज नॉट आहे ना विदिन द स्कोप ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी टू प्रोव्हाइड ए वे टू डिसाइड व्हॉट रिअली इज व्हॅल्युएबल आहे. आपण जे कन्सिडर केलेलं आहे, बघा आपण जे कन्सिडर केलेलं आहे हे व्हॅल्युएबल आहे असं म्हणतोय आपण त्याला, ते मिळवण्यासाठी स्किल्स महत्वाचे आहेत. पण ऍक्च्युअली व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग, ह्याचा आन्सर आपल्याला व्हॅल्यू एज्युकेशन मध्ये मिळत असल्यामुळे, ते स्किल्स कव्हर करत नसल्यामुळे म्हणूया आपण, फक्त स्किल्स डेव्हलप करणे हा भविष्यामध्ये पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ शकेल आपल्या आयुष्यामध्ये असं म्हणलं इकडे. येत आहे का लक्षात कसं काय म्हणलंय बघा ना? थोडस किचकट वाटतंय मला पण, बट आर यू अंडरस्टँडिंग? हॅलो. येस सर. काही गोष्टी आपण कन्सिडर करतोय की ह्या व्हॅल्युएबल आहेत, आणि त्या व्हॅल्युएबल गोष्टी असल्यामुळे त्याच्यासाठीचे स्किल्स आपण अक्वायर करतोय म्हणू, आणि हे स्किल्स अक्वायर करण्यासाठी सायन्स आणि टेक्नॉलॉजी, मॅनेजमेंट ह्या गोष्टी आपल्याला मदत करतील. पण नेमकं खरंच काय व्हॅल्युएबल आहे हेच जर आपल्याला माहित नसेल तर आपण चुकीच्या गोष्टीच्या मागे पडण्याची शक्यता आहे ना विथ द हेल्प ऑफ स्किल्स. येत आहे का लक्षात? समजतंय का? हॅलो. येस सर.
आणि मग ह्याचे परिणाम काय होतील, द कॉन्सिक्वेन्स याचा परिणाम, ठीक आहे, कशाचा, ऑफ स्किल बायस्ड एज्युकेशन, कौशल्य पक्षपाती शिक्षण व्यवस्थेचा परिणाम काय होईल, इज क्लिअरली विजिबल इन द फॉर्म ऑफ सिरियस क्रायसिस. क्रायसिस म्हणजे संकट, सिरियस म्हणजे गंभीर. गंभीर संकट भविष्यात येण्याचा येऊ शकेल आहे का, तर स्किल्सला फक्त महत्व दिलं गेलंय लक्षात घ्या. आणि ते सध्या आपण बघतोय ना, सिरियस क्रायसिस इन द फॉर्म ऑफ COVID-19 पॅन्डेमिक सिच्युएशन. बरोबर का? हॅलो, गंभीर संकट, हे गंभीर संकट आलंय आता आहे ना पूर्ण पृथ्वीवरती म्हणूया आपण. मग एवढे आपल्याकडे स्किल्स असून, एवढी सायन्स टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलपमेंट झालेली असून, अजून पण 2 वर्ष झाले आपण झगडतोय मेडिसिन साठी, वॅक्सिन साठी, का तर आपल्याला कळलंच नाही ना व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल इन द लाईफ, व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग. वी आर कन्सिडरिंग समथिंग इज व्हॅल्युएबल अँड फॉर दॅट वी आर ट्राईंग अँड वी आर मेकिंग ट्रिमेंडस एफर्ट्स बिकॉज वी आर कन्सिडरिंग इट इज व्हॅल्युएबल, बट वी आर नॉट अंडरस्टँडिंग व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग. फॉर दॅट वी आर नॉट गिव्हिंग अँड मोर एम्फसिस, म्हणू मुख्य भर आपण तिकडे देतच नाही आहे. आणि त्याच्यामुळे सिरियस क्रायसिस विल बी कमिंग, विल बी फेसिंग अँड सिरियस क्रायसिस, गंभीर संकट कुठल्या कुठल्या लेवलला, ऍट इंडिव्हिज्युअल म्हणजे सेल्फ लेवलला म्हणूया आपण, फॅमिली पण घ्या तिकडे, कुटुंबाच्या लेवलला, सोसायटल म्हणजे समाजाच्या लेवलला, अँड एन्व्हायरमेंटल म्हणजे पर्यावरणाच्या लेवलला. दीज आर दी 4 लेवल्स ऑन विच वी विल फाइंड, वी विल ऑब्झर्व, वी विल कम अक्रॉस विथ सिरियस क्रायसिस. गंभीर संकटा, गंभीर संकटांना आपल्याला सामोरे जायला लागेल. कशामुळे? तर स्किल बायस्ड एज्युकेशन सिस्टममुळे. असं म्हणलंय बरं का इकडे, कोणाचं दुमत? नो सर. थोडक्यात सांगायचं काय की दोन्हीला तेवढंच महत्व द्या आहे ना, व्हॅल्यूला आणि स्किल्सला आहे ना, दोघांना सेम महत्व द्या आहे ना, दोघं एकमेकांसोबत गेले पाहिजेत. नुसते स्किल्स गेले तर तिकडे काही गोष्टी आपण कन्सिडर करतोय, समथिंग इज व्हॅल्युएबल आहे ना, वी आर कन्सिडरिंग इट इज व्हॅल्युएबल, वी आर कन्सिडरिंग इट इज व्हॅल्युएबल म्हणजे मनी इज व्हॅल्युएबल आहे ना, गोल्ड इज व्हॅल्युएबल आहे ना, लँड इज व्हॅल्युएबल आहे ना, कार्स, बाईक्स, मोटरसायकल्स हे सगळं व्हॅल्युएबल आहे असं समजतोय आपण, आहे ह्याला व्हॅल्यू देतोय आपण, आहे आणि ह्याला व्हॅल्यू दिल्यामुळे काय होणार बघा. ऍक्च्युली व्हॉट इज रिअली व्हॅल्युएबल फॉर ह्युमन बिईंग दॅट वी आर नॉट अंडरस्टँडिंग ऑल ऑफ अस. आहे आपण सगळ्यांनीच पैशाला जास्त किंमत दिल्यामुळे आहे, सगळेच पैशाच्या मागे लागलेले आहे, आणि ते पैसे मिळवण्यासाठी डिफरंट स्किल्स वी आर अक्वायरिंग, बट रिअली वी आर मिसिंग अन इम्पॉर्टंट थिंग्स, दॅट इज रिलेशनशिप्स, राईट अंडरस्टँडिंग. येतं का लक्षात बघा? अँड अलॉंग विथ राईट अंडरस्टँडिंग रिलेशनशिप्स देन वी विल हॅव टू गो विथ फिजिकल फॅसिलिटीज. त्याच्यानंतर आपण फिजिकल फॅसिलिटीजचा विचार करायचा आहे, त्याच्यानंतर आपल्या गरजा काय आहेत त्या बघायच्या आहेत, असं सांगतोय हा विषय. येतं का हो लक्षात? आणि हा समज बर का, हा समज सगळ्यांना जर आला तर ही पृथ्वी सुंदर होऊन जाईल. लक्षात घ्या ना, आज होतंय कसं, माझ्या वरचं कोणतरी आहे, माझ्यापेक्षा जास्त श्रीमंत कोणतरी आहे, तो त्याच्याकडे मी पाहून काय करतोय, कॉम्पिटिशन समजून आहे ना, मी पण त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न करतोय, मग मी काय करतोय, माझ्या खालती जी लोक आहेत ना त्यांचं मी काय करतोय, शोषण करतोय. येतं का लक्षात बघा? अँड दिस इज नॉट ह्युमॅनिटी, आहे ह्याला ह्युमॅनिटी म्हणलं नाही पाहिजे. आहे पुढच्या काही सेशन्स मध्ये आपण बघू तिकडे डिटेलमध्ये, आहे कॉम्पिटिशन आणि एक्सलन्स ह्या दोघांमध्ये वी विल हॅव टू गो विथ एक्सलन्स, वी शुड नॉट सपोज टू गिव्ह अन इम्पॉर्टन्स टू कॉम्पिटिशन. स्पर्धेला आपण महत्व द्यायला नाही पाहिजे, बट अनफॉर्च्युनेटली आहे जन्मल्यापासून मरेपर्यंत स्पर्धाच आपल्याला सांगितली गेली आहे. लक्षात घ्या, नोबडी इज टॉकिंग अबाउट एक्सलन्स, उत्कृष्ट गोष्टी काय आहेत त्याच्याबद्दल कोणच नाही बोलत आहे, प्रत्येक जण स्पर्धेचं बोलतोय, माझा पहिला नंबर यायला पाहिजे, त्याच्यासाठी सगळं स्पर्धा चालली बघा, त्याच्यासाठी मग काय काय करायचं त्याच्या मागे आपण पळतोय. बरोबर काय हो?
हेलो यस सर एक्सलन्सच्या मागे कोणच नाही एक्सलन्स म्हणजे उत्कृष्ट गोष्टी काय आहेत त्याच्यासाठी आपण धडपडलं पाहिजे बट वी आर फाइटिंग फॉर अँड वी आर फाइटिंग फॉर कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन साठी आपण फाइटिंग करतोय संघर्ष चाललाय तो फक्त कॉम्पिटिशन चाललाय कॉम्पिटिशनमुळेच चाललाय कॉम्पिटिशन पेक्षा लेट अस ट्राय टू अंडरस्टँड वी विल हॅव टू गिव्ह इम्पॉर्टन्स टू एक्सलन्स जाऊया पुढे ह्या स्लाइड बद्दल काय अडचण नो सर Thus, अशा प्रकारे देर इज अ स्ट्रॉंग नीड टू रेक्टिफाय दिस सिच्युएशन ही जी काही सिच्युएशन आहे स्किल बायस्ड एज्युकेशन सिस्टम ही जी काही सिच्युएशन आहे ही थोडीशी सुधारली पाहिजे रेक्टिफाय म्हणजे सुधारणे लेट अस इम्प्रूव्ह दिस सिच्युएशन व्हॅल्यू एज्युकेशन इज अ क्रुशियल अँड निर्णायक इसेन्शियल अँड महत्वाचं आहे इम्पॉर्टंट असं म्हणणार बघा व्हॅल्यू एज्युकेशन इज क्रुशियल मिसिंग म्हणजे गाळ झालेली लिंक म्हणजे दुवा म्हणजे काय बघा ना एक साखळी असते ना साखळी ही साखळी ही दुवांनी बनलेली असते इंग्लिशमध्ये लिंक्स म्हणतो आपण कडी आहे ना दुसरा मराठीत अर्थ काय घ्यायचा कडी एक कडी दुसऱ्या कडीला आहे आणि दुसरी कडी तिसऱ्या कडीला अशा पद्धतीने एक साखळी तयार होते ज्याला आपण चेन म्हणतोय म्हणजे व्हॅल्यू एज्युकेशन हे काय आहे तर निर्णायक गाळ झालेली एक लिंक आहे ना एक कडी आहे कशामधली इन प्रेझेंट एज्युकेशन सिस्टम सध्याच्या एज्युकेशन सिस्टम मधली ही व्हॅल्यू एज्युकेशन इज अ क्रुशियल मिसिंग लिंक आहे बट मोर इम्पॉर्टंटली द प्राइम नीड ऑफ व्हॅल्यू एज्युकेशन इज टू अंडरस्टँड ह्युमन ऍस्पायरेशन्स महत्वाची गरज काय आहे तर व्हॅल्यू एज्युकेशनमुळे आपण समजून घेणार आहोत मानवाच्या महत्वाकांक्षा काय आहेत टू डिस्कवर व्हॉट इज ट्रूली व्हॅल्युएबल इन द लाईफ ह्या आयुष्यामध्ये खरंच मौलिक काय आहे व्हॅल्युएबल काय आहे हे आपण शोधणार आहोत अँड वर्क आउट फॉर प्रोग्राम फॉर इट्स फुलफिलमेंट मग असे काही उपक्रम आपण राबवले पाहिजेत जे ह्या सर्व गोष्टींची परिपूर्ती करतील अलग लक्षात हॅलो यस सर तर पहिलं जे पॉइंट होता आपला युनिट नंबर 1 चा जिकडे नीड फॉर व्हॅल्यू एज्युकेशनची गरज काय आहे हा पॉइंट इकडे संपला आपला आपण पुढच्या पॉइंट कडे जातोय ह्याच्यामध्ये काय अडचण नाही असं समजत जाऊया पुढे यस सर आता काय दिसतं स्क्रीनवर पहिला पॉइंट जो होता ना नीड फॉर व्हॅल्यू एज्युकेशन हा समजून घेतला आपण काय गरज आहे ना व्हॅल्यू एज्युकेशनची का गरज आहे आता आपण समजून घेणार आहोत की गाईडलाईन्स काय आहेत मग आहे मार्गदर्शक तत्वे अशी काय आहेत कशासाठी तर व्हॅल्यू एज्युकेशनसाठी मूल्य शिक्षणासाठी मार्गदर्शक तत्वे काय आहेत हा नेक्स्ट पॉइंट युनिट नंबर 1 युनिट नंबर 1 इज रिलेटेड टू इंट्रोडक्शन म्हणतोय आपण इंट्रोडक्शन ऑफ युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज ह्या गाईडलाईन्स काय आहेत मार्गदर्शक तत्वे काय आहेत फॉर एनी इनपुट टू क्वालिफाय फॉर व्हॅल्यू एज्युकेशन द फॉलोइंग गाईडलाईन्स आर इम्पॉर्टंट हे इनपुट आहेत इनपुट म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला द्यायला लागणार आहेत लक्षात घ्या हे 5 गोष्टी ज्या स्क्रीनवर दिसतात आहेत त्या इनपुट आहेत आणि त्याचं आउटपुट हे व्हॅल्यू एज्युकेशन असणार आहे मग लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय व्हॅल्यू एज्युकेशन विथ फॉलोइंग गाईडलाईन्स गाईडलाईन नंबर 1 युनिव्हर्सल आहे ज्याला आपण सार्वत्रिक म्हणतोय सर्व ठिकाणी सेम राहणार लक्षात येतं का बघा सर्व ठिकाणी सेम राहणार म्हणजे मी अमेरिकेत जरी गेलो तरी सेम राहतात गोष्टी मी पाकिस्तानमध्ये गेलो तरी सेम राहतात गोष्टी मी रशियामध्ये गेलो तरी सेम राहतात गोष्टी मी पृथ्वीवरती कुठल्या पण एखाद्या कंट्रीमध्ये गेलो तर गोष्टी सेम राहतात त्याला युनिव्हर्सल म्हणलं जात आहे जे टाइमनुसार चेंज नाही होत म्हणजे 5 वर्षापूर्वी पण ते व्हॅल्युएबल होतं येतं का लक्षात बघा 10 वर्षांनी पण व्हॅल्युएबल राहणार आणि भविष्यामध्ये पण ते व्हॅल्युएबल राहणार It means it is not changing and
as per the place and time. स्थळ परत्वे आणि वेळेला कन्सिडर करून ते बदलत नाही, त्याला आपण सार्वत्रिक म्हणतोय, त्याला आपण युनिव्हर्सल म्हणतोय. बरोबर का? हॅलो, येस. व्हॅल्यू व्हॅल्यू एज्युकेशन हेल्प्स अस टू अंडरस्टँड अँड रॅशनल थिंकिंग अँड तर्कसंगत योग्य करण्याचा अँड अवलंब केला जातो व्हॅल्यू एज्युकेशन मध्ये. Most of the times, if you wanted to take any kind of decision in the life, we are considering, we are not able to take proper decisions because of certain crucial circumstances. म्हणूया आपण, आपल्याला निर्णय घेता येत नाही. मग ते रॅशनल थिंकिंग काय आहे, हाऊ टू इम्प्रूव्ह लॉजिक, त्याच्याबद्दल व्हॅल्यू एज्युकेशन मदत करते, त्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करते. ती एक गाईडलाईन आहे ज्याला आपण रॅशनल म्हणतोय, तर्कसंगत योग्य करण्यासाठीचा. कळलं का रॅशनल थिंकिंग म्हणजे काय? हॅलो, येस सर. व्हॅल्यू एज्युकेशन इज नॅचरल आहे, स्वाभाविक आहे, ते नैसर्गिक आहे अँड व्हेरीफायबल. व्हेरीफायबल म्हणजे सत्यता पडताळून पाहता येण्यासारखं आहे ते. व्हॅल्यू एज्युकेशन इज नॅचरल, स्वाभाविक, नैसर्गिक आहे अँड व्हेरीफायबल, सत्यता पडताळून पाहता येण्यासारखं आहे. त्याच्यामुळे त्याला नॅचरल आणि व्हेरीफायबल म्हणतात. बऱ्याचदा काही गोष्टी सांगितल्या जातात आपल्याला, त्या आपण व्हेरीफाय नाही करत, हा मेन प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या ना. वी आर नॉट व्हेरीफाईंग. व्हेरीफाईंग म्हणजे काय? आपण त्याच्या मागची सत्यता पडताळत नाहीये. कोणतं काहीतरी सांगता आपण तसाच विश्वास ठेवून पुढे जातो, लक्षात घ्या. आणि मग पुढे जाऊन प्रॉब्लेम होतात आपल्यासोबत. त्याच्यासाठी आहे ना, व्हेरिफिकेशन इज इम्पॉर्टंट आहे. जसं तुमच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झालं आहे ना, ज्यावेळेस तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेता, त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफाय झाले तुमचे, ते खरंच तुमचे डॉक्युमेंट आहेत का, त्याची सत्यता पडताळून पाहिली गेली आहे, अँड देन यू गॉट ऍडमिशन इन इंजिनिअरिंग, इज इट? येस सर. Similarly, when you want to do something, if somebody is coming from someone, then you will have to verify it. तुम्ही त्याची सत्यता पडताळली पाहायला पाहिजे आणि त्याची बघा ना, सत्यता पडताळण्यासाठी व्हॅल्यू एज्युकेशन मदत करेल आपल्याला, ठीक आहे. पॉइंट नंबर 4, ऑल एनकम्पासिंग, सर्व समावेशक आहे. व्हॅल्यू एज्युकेशन हे सर्व समावेशक आहे. सर्व समावेशक म्हणजे सगळ्यांचा विचार करते ते, लक्षात घ्या. सेल्फचा म्हणजे आपल्या स्वतःचा, बॉडीचा, आपल्या कुटुंबामधल्या प्रत्येक सदस्याचा, फॅमिली मेंबर्सचा म्हणतोय आपण, म्हणजेच फॅमिलीचा, एंटायर फॅमिलीचा विचार केला जातोय. त्याच्यानंतर समाजाचा विचार केला जातोय, सोसायटीचा विचार करतोय आपण. त्याच्यानंतर आपण एन्व्हायरमेंट म्हणजे नेचरचा विचार करतोय. ह्या चारही लेवल जर आपण एकत्रितपणे पाहिला तर ह्याला आपण काय म्हणतोय, ऑल एनकम्पासिंग, सर्व समावेशक विचार आहे इकडे. अँड नंबर 5, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट, इट इज लिडिंग टू हार्मनी. व्हॅल्यू एज्युकेशन इज लिडिंग टू हार्मनी. हे सगळं आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? सुसंगती आणण्यासाठी घेऊन जाणार आहे, हार्मनी आणण्यासाठी, सुसंवाद, सुसंगत गोष्टी करण्यासाठी, सुव्यवस्थित करण्यासाठी आहे. टू प्रोड्यूस ए प्लीजिंग इफेक्ट. आणि त्याच्यामुळे काय होईल, आपण आनंददायक असे काही इफेक्ट्सला काय म्हणणार हो मराठीत, परिणाम. आनंददायक असे परिणाम आपण निर्माण करू शकू आहे. तर ह्या 5 गाईडलाईन्स आहेत बर का व्हॅल्यू एज्युकेशनच्या. फटाफट एक एक गाईडलाईन अजून डिटेलमध्ये इकडे दिली जाईल, ती समजून घेऊ फटाफट. युनिव्हर्सल मगाशी मी सांगितलंय ना, इट इज टू बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेबल टू ऑल ह्युमन बिईंग्स फॉर ऑल टाइम अँड ऑल प्लेसेस. ह्याच्याबद्दल मी सांगितलंय, 10 वर्षापूर्वी पण ते व्हॅल्युएबल होतं, लक्षात घ्या. आणि 10 वर्षानंतर पण व्हॅल्युएबल असणार आहे. म्हणजे इट इज नॉट डिपेंडंट ऑन टाइम अँड इट इज नॉट डिपेंडंट ऑन प्लेस. मी बघा ना, सोलापूर मध्ये आहे, मी कर्नाटक मध्ये आहे, महाराष्ट्र म्हणा, मी कर्नाटक मध्ये आहे किंवा अरुणाचल प्रदेश मध्ये आहे किंवा जम्मू काश्मीर मध्ये आहे किंवा इकडे चेन्नई मध्ये आहे,
मी कुठल्या पण स्टेट मध्ये राहिलो तर ते चेंज नाही होत, आणि किती पण टायमिंगला बघितलं तरी चेंज नाही होत. त्याला आपण सार्वत्रिक, त्याला आपण युनिव्हर्सल म्हणतोय. युनिव्हर्सल थिंग्स आर नॉट चेंजिंग ऍज पर द टाइम अँड ऍज पर द प्लेस. इट रिमेन्स व्हॅल्युएबल युनिव्हर्सली टू ऑल ह्युमन बीइंग्स फॉर ऑल टाइम अँड ऑल प्लेसेस. आलं का लक्षात व्हॉट इज मीन बाय सार्वत्रिक युनिव्हर्सलचा अर्थ? कळला का? येस सर. दिस इम्प्लाइज दॅट व्हॅल्यू शुड नॉट चेंज अकॉर्डिंग टू सेक्ट. सेक्ट म्हणजे पंथ म्हणतोय आपण. क्रीड, क्रीड म्हणजे संप्रदाय. नॅशनॅलिटी म्हणजे राष्ट्रीयत्वाला पण ते बदलत नाही. जेंडर म्हणजे लिंग. आणि अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या युनिव्हर्सल गोष्टीं, ज्या काही युनिव्हर्सल तत्वे आहेत ती चेंज होत नाहीत. तुमचा पंथ कुठला आहे त्याला बदलत नाही ते. क्रीड काय आहे, तुमचा संप्रदाय काय आहे त्याला बदलत नाही. तुमचं नॅशनॅलिटी कुठली आहे, तुम्ही भारतीय आहे, अमेरिकन आहे, फ्रेंच आहे, जॅपनीज आहे, चायनीज आहे, ह्या सगळ्या देशांसाठी एकच राहते. त्याला नॅशनॅलिटी पण, नॅशनॅलिटीचा पण इफेक्ट नाही होत म्हणूया आपण. जेंडर म्हणजे तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात, ह्याच्यावरती पण ते चेंज होत नाही. त्याला आपण युनिव्हर्सल असं म्हणतोय. येत का लक्षात? मोठा विचार आहे हा. हॅलो सर. यस सर. काय अडचण सर? हा हा बोला. ह्युमॅनिटी इज युनिव्हर्सल ऑर नॉट? म्हणजे काय काय म्हणायचं तुम्हाला नेमकं? म्हणजे सर, म्हणजे ह्युमॅनिटी हे सार्वत्रिक म्हणजे युनिव्हर्सल आहे ना, ते जेंडर वगैरे बघून. येस येस येस. ह्युमॅनिटी इज युनिव्हर्सल म्हणूया आपण. आपल्या विषयाचं नावच आहे ना, युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज. व्हॅल्यूज ह्या कसल्या आहेत? युनिव्हर्सल आहेत. युनिव्हर्सल म्हणजे इट इज नॉट चेंजिंग अकॉर्डिंग टू सेक्ट, क्रीड, नॅशनॅलिटी, जेंडर आणि अजून बरंच काही. रंगावरती पण ते नाही ठरत, कपड्यावरती पण ते ठरत नाही. लक्षात घ्या, अशा गोष्टीला आपण युनिव्हर्सल म्हणतोय ना, सार्वत्रिक म्हणतोय. सगळ्या ह्युमन बिईंग साठी सेम राहणार. काय अडचण? तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ह्युमॅनिटी ही युनिव्हर्सल आहे. तिकडे लिंग बघितलं जात नाही, जात बघितली जात नाही, पंथ बघितला जात नाही, धर्म बघितला जात नाही, जागा बघितली जात नाही, टाइम बघितला जात नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जात नाहीत. सगळ्या ठिकाणी ते सेम राहतंय. त्याला आपण सार्वत्रिक म्हणतोय, युनिव्हर्सल म्हणतोय. बरोबर का? अजून काही अडचण माहिती बघा. पहिली गाईडलाईन कळली का? व्हॅल्यू एज्युकेशनची पहिली गाईडलाईन विच इज युनिव्हर्सल, सार्वत्रिक. जाऊया पुढे. हो सर. व्हेरी गुड. नाऊ लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय रॅशनल आहे ना, इन डिटेल आहे ना, तर्कसंगत योग्य करण्याचा आहे. सो रॅशनल थिंकिंग इज नथिंग बट लॉजिकल थिंकिंग आहे. नाव डेज इन कम्प्युटर प्रोग्रामिंग इफ यू वॉन्टेड टू डेव्हलप एनी सॉफ्टवेअर सो लॉजिक्स वी आर रायटिंग आहे. अरिथमॅटिक लॉजिकल युनिट ज्याला आपण ELU म्हणतोय ना, सीपीयूच्या आतमध्ये असतं एक युनिट. सेंट्रल प्रोसेसिंग युनिट जो डब्बा बघतो आपण कम्प्युटरच्या शेजारी आहे, काळा डब्बा चौकोनी मोठा, ठीक आहे, त्याला सीपीयू म्हणतो आपण, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. सो इन द सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे ना, यू विल फाइंड ELU एन विच इज व्हेरी इम्पॉर्टंट युनिट. वी आर कॉलिंग इट एज अरिथमॅटिक लॉजिकल युनिट विच इज हेल्पिंग अस टू कम्प्युटर टू टेक प्रॉपर डिसिजन्स. कम्प्युटर मध्ये जे काही निर्णय घेतले जातात ते अरिथमॅटिक लॉजिकल युनिट मुळे आहे ना, जे सीपीयूच्या आतमध्ये, सेंट्रल प्रोसेसिंग युनिटच्या आतमध्ये आहे, तो डिसिजन्स घेतोय. लक्षात घ्या, त्याला आपण अरिथमॅटिक लॉजिकल युनिट्स म्हणतोय. येतं का लक्षात? हॅलो. हो सर. हे समजून घेण्यासाठी एक छोटस एक्झाम्पल देतोय. तुम्ही ज्या वेळेस तुमचा फॉर्म आहे ऑनलाईन भरला, कशाचा? ऍडमिशन घेतानाचा, इंजिनिअरिंग साठी. मला वाटतं कुठली वेबसाईट होती ती? DTE ची वेबसाईट होती आहे ना, DTE.org.in. येस. जिकडे तुम्हाला एक EN नंबर भेटला, युनिक नंबर भेटला, आठवतं का? EN नंबर आणि पासवर्ड टाकून आणि तुमची बरीच काही माहिती तिकडे भरली, तुमचे मार्क्स भरले तिकडे. मग मार्क्स भरल्यानंतर त्या सॉफ्टवेअरने ऍटोमॅटिक इव्हॅल्युएट केलं. लक्षात घ्या, आर यू रिअली इलिजिबल फॉर इंजिनिअरिंग? अँड इलिजिबिलिटी क्रायटेरिया हॅज बीन टेस्टेड बाय दॅट
ऍप्लिकेशन बाय दॅट सॉफ्टवेअर, आणि जर तो इलिजिबल कॅन्डिडेट असेल तरच त्याचं ऍप्लिकेशन पुढे गेलेलं आहे, आणि मग तुमचं मेरिट लिस्ट वगैरे आली. लक्षात येत आहे का? हॅलो. येस सर. जे इलिजिबल नाहीत त्यांना ते मेरिट लिस्ट मध्ये घेऊनच नाही गेलं सॉफ्टवेअर. मग तिकडे लॉजिक आहे. एलिजिबिलिटी जर ठरवायची झाली तर लॉजिक लागतं. बघा ना, काही आपण कंडिशन्स ठेवतोय. दुसरं एक एक्झाम्पल देऊन आपण फास्ट पुढे जातोय. समजा मला मतदान करायचं, तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय हो मतदान करण्याचा? 18 इयर्स कम्प्लीट झाले पाहिजेत. भारतामध्ये जर आपण राहत असू तर 18 वर्षे पूर्ण झाले पाहिजेत, तरच आपल्याला इलेक्शनचा अधिकार मिळतोय, वोट करण्याचा अधिकार मिळतोय. मग तिकडे लॉजिक आलंय. बघा, ह्याला लॉजिक म्हणतोय आपण. आणि लॉजिक आहे सायन्स दॅट डील्स विथ रूल्स. नियमांचा अभ्यास आहे तिकडे. असा असं विज्ञान जिकडे रूल्स म्हणजे काय आहेत अँड प्रोसेसेस कशा होतात, प्रक्रिया कशा घडतात, ह्याच्यासाठी काय लागतंय? एक सब्जेक्ट आहे त्याला आपण लॉजिक म्हणतोय. आणि हे कशासाठी? युज्ड इन साऊंड थिंकिंग अँड रिझनिंग. रिझनिंग म्हणजे कारण देणे, लक्षात घ्या. रिझनिंग ॲबिलिटी ऑल्सो यू हॅव टू डेव्हलप. आपण इंजिनिअरिंग होत कम्प्लीट करत असताना यू हॅव टू यू शुड थिंक फॉर रिझनिंग. यू हॅव टू इम्प्रूव्ह युअर रिझनिंग ॲबिलिटी ऑल्सो. रिझनिंग ॲबिलिटीज एक छोटस एक्झाम्पल. समजा एखादा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे जो काय आहे तो आपण 5-6 मेथडनी सॉल्व्ह करू शकतोय सेम प्रॉब्लेम. मग तो 5-6 मेथडनी सॉल्व्ह करण्यासाठी जे काही डोकं लावतोय आपण त्याला रिझनिंग म्हणायचं आहे. व्हॉट काइंड ऑफ डिफरंट ऑप्शन्स यू हॅव टू सॉल्व्ह ऑन अ सेम प्रॉब्लेम, अँड दॅट इज कॉल्ड ॲज लॉजिकल थिंकिंग. येतंय का लक्षात? त्यात मग ऑप्टिमम कुठला आहे ना, कमी खर्चाचा कुठला आहे, हे जे काही सगळं विचार आहे बरं का, ते सगळं रॅशनल थिंकिंग मध्ये येत आहे. तर्कसंगती योग्य करण्यासाठी पण आपल्याला व्हॅल्यू एज्युकेशन मदत करणार आहे. इथपर्यंत काय अडचण? लॉजिक वगैरे कळलं का? थोडस वेगळे सांगण्याचा काय प्रयत्न केला इकडे? हॅलो. यस सर. इट हॅज टू अपील टू अन रिझनिंग. रिझनिंगचं मग अशी सांगितलंय ना, ऍक्शन्स ऑफ थिंकिंग अबाउट समथिंग इन अ लॉजिकल अँड सेन्सिबल वे. थोडक्यात लक्षात घ्या ना, एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण 5-6 मेथड जर विचार करत असू तर तिकडे आपण लॉजिकल थिंकिंग करतोय असा समजा. वी आर थिंकिंग लॉजिकली अँड सेन्सिबली अँड नॉट बेस्ड ऑन द डॉग्माज. एखादी विशिष्ट शिकवण आहे म्हणून आपण तसं फॉलो नाही केलं पाहिजे, ऑर ब्लाइंड बिलीव्स, अंधश्रद्धा म्हणून पण फॉलो नाही केलं पाहिजे. रॅशनल थिंकिंग आपल्याला आली पाहिजे. लहानपणापासून काही गोष्टी घरामध्ये सांगितल्या जातात त्या तशाच सांगितल्या जातात, तशाच शिकवल्या जातात, तशाच शिकायच्या नाहीयेत. त्याच्यामध्ये लॉजिकल थिंकिंग आणून आपण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, आणि मग जर ती योग्य असेल तर करायला पाहिजे. अदरवाइज ती ब्लाइंड बिलीफ आहे म्हणूया आपण, तो अंधविश्वास आहे, तो करायला नाही पाहिजे. येतं का लक्षात? रॅशनल और लॉजिकल थिंकिंगने काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील? हॅलो. येस सर. डॉग्माज म्हणजे विशिष्ट शिकवण आहे. विशिष्ट शिकवण दिली जाते बघा ना लहानपणी, मग ती लॉजिकली करेक्ट आहे का ह्याचा विचार आपण केला पाहिजे. ब्लाइंड बिलीफ्स म्हणजे काही लहानपणापासून आपल्याला सांगितलं जात आहे बरं का, स्मशानाकडे जात जाऊ नका, तिकडे भूतप्रेत असतात वगैरे बरंच काही असत. येस. हॅलो. येस सर. त्या विहिरीकडे जाऊ नका आहे ना, त्या विहिरीच्या तिकडे गेलं की भूत लागतंय मागं आहे. हे खरंच आहे का बरं का, याचा विचार कुठेतरी आपण केला पाहिजे. ब्लाइंड बिलीफ्स, अंधश्रद्धांवरती आपण विश्वास ठेवायला नाही पाहिजे. रेव्हरन्स म्हणजे श्रद्धा आहे, श्रद्धा असली पाहिजे पण अंधश्रद्धा नसली पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चाललेल्या आहेत. पृथ्वी स्वतः भोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते आणि हा फिरवणारा कोणतरी आहे, काहीतरी आहे. लेट अस कॉल इट अ सुपरनॅचरल थिंग, सुपरनॅचरल पॉवर आहे. त्याला आपण काहीतरी पॉवर आहे असं म्हणूया. तिकडे तिकडे विश्वास ठेवूया आपण, श्रद्धा ठेवूया. ब्लाइंड बिलीफ नसल्या पाहिजेत, रेफरन्स असला पाहिजे म्हणूया. काही गोष्टी आहेत ज्या जगामध्ये आहेत तशाच आहेत, त्याला आपण श्रद्धा असं म्हणतोय. येतं का लक्षात? थोडस बघा. हॅलो. यस सर. मग श्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा काय आहे, ह्या दोघांमध्ये एक छोटासा पडदा आहे, लक्षात घ्या. नाहीतर तू लगेच श्रद्धा ही अंधश्रद्धा होऊ शकते. त्याच्यासाठी समजून घ्या. आणि हे सगळं समजून घेताना रॅशनल थिंकिंग आपण केली पाहिजे, तर्कसंगती लावली पाहिजे. असं असेल तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, येतं का लक्षात? बघा, ह्याला आपण लॉजिकल थिंकिंग म्हणतोय. इट हॅज टू बी ओपन टू ऍड्रेस रिलेटेड सच इश्यूज. इट कॅनॉट बी सेट ऑफ सर्मन्स or do's and don'ts. It cannot be set of sermons. प्रवचन वगैरे जे काही दिले जातात, बर का, बऱ्याच धर्मांमध्ये प्रवचन सांगितली जातात, दिली जातात, तर हे खरंच आहे काय? काही डॉग्माज आहेत ही विशिष्ट शिकवण आहे आपल्याला, ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि हे सगळा विचार करण्यासाठी रॅशनल थिंकिंग आपल्यापाशी असली पाहिजे. लॉजिकली वी विल हॅव टू थिंक. श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, हे कळलं पाहिजे. मग काही गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात की हे असं करा, हे असं करू नका, बरं का. तर हे असं करा, असं करू नका, ह्याच्या पाठीमागे आहे. असंच का करायचं? तर ह्याच्या पाठीमागे लॉजिक काय हे आपल्याला कळलं पाहिजे. हे का नाही करायचं आहे ह्याच्या मागचं पण आपल्याला लॉजिक कळलं पाहिजे. ह्याच्या मागचा पण आपल्याला तर्कसंगत काय आहे, कशासाठी नाही करायचं, कशासाठी करायचं. आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला कशा, कुठल्या शब्दामधून मिळतात आहेत? रॅशनल होण्यामधून मिळतात आहेत. आणि व्हॅल्यू एज्युकेशन इज रॅशनल थिंकिंग म्हणूया आपण. आलं का लक्षात? हॅलो. येस. ह्या पॉइंट बद्दल काय अडचण? आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत, बरं का, ह्या नोट्स सगळ्या युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूजच्या आहेत. वर म्हणजे आपल्याला AICTE कडून आलेल्या आहेत. ह्यातली माझं स्वतःचं कुठलीच वाक्य नाही आहेत, फक्त मी आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. हे जे काही नोट्स आहेत त्या मी नोट्स तुम्हाला पाठवेन. ठीक आहे. तुम्ही वाचा डिटेलमध्ये, अजून अर्थ समजून घ्या. मी सांगतोय हे बरोबर आहे का ते पण पडताळून पहा. दॅट ऑल्सो यू व्हेरीफाय. कमी सांगतोय म्हणून ते खरंय हे पण असं पण नाही मानायचं आहे, लक्षात घ्या. आजपासून तुम्हाला जो पण कोण सांगणार आहे त्याच्या मागे रॅशनल थिंकिंग चालू करा. येते का लक्षात काय म्हणायचं, कसं म्हणायचं? हॅलो. येस. येस सर. घरामध्ये जर हे असंच करा जर कोण म्हणत असेल तर का करायचं, ह्याचं प्रश्नाचं उत्तर आपल्यापाशी पाहिजे. आणि जर ते योग्य असेल तर आपण तसं करायचं आहे. हे करू नका सांगितल्यानंतर त्याच्या मागे व्हॉट इज द रिझन. एव्हरी टाइम वी विल हॅव टू आस्क व्हाय क्वेश्चन टू आवर सेल्फ. आणि त्या व्हाय प्रश्नाची उत्तर जर आपल्याला मिळत असतील आणि त्यातून व्हॉट इज राईट अँड व्हॉट इज रॉंग, ऑलवेज वी विल हॅव टू फॉलो राईट थिंग्स. योग्य काय त्यालाच आपण फॉलो करायला पाहिजे. येस. आय होप यू हॅव अंडरस्टूड अँड मीनिंग ऑफ रॅशनल. लेट अस गो टू नेक्स्ट पॉइंट, दॅट इज नॅचरल अँड व्हेरीफायबल. मला वाटतं हे सांगितलेलंच आहे, फास्ट वाचो आपण. इट हॅज टू बी नॅचरली ऍक्सेप्टेबल. नैसर्गिकरित्या सहजरित्या ते स्वीकृत झालं पाहिजे. सहजरित्या आपल्याला ते स्वीकार करण्यासारखं असलं पाहिजे ना, त्याला आपण नॅचरल म्हणतोय, स्वाभाविक म्हणतोय. ह्याचं एक एक्झाम्पल मी दिलं का नाही मला आठवत नाही. नेहमी खरे बोलावे हे नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे का नाही हो? येस सर. हा. मग काही जण म्हणतात की कधी कधी खोटं बोललं पाहिजे. मग ते योग्य आहे का अयोग्य आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. काही जण फक्त आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी खोटं बोलतात आणि सांगतात की असं बोललं पाहिजे. इज इट नॅचरली ऍक्सेप्टेबल? फॉल्स थिंग्स, इज इट नॅचरली ऍक्सेप्टेबल? नो. नो सर. जे असत्य आहे ते असत्यच आहे, लक्षात घ्या.
आणि जे सत्य आहे ते सत्यच आहे. सत्याने त्रास होतो सुरुवातीला, म्हणून काही जण काय करतात, फॉल्सच्या मागे जातात, असत्याला घेऊन जगतात आणि त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो आहे. मग नॅचरल म्हणजे काय, तर नॅचरली ऍक्सेप्टेबल असलेल्या गोष्टी आहेत. एखादी गोष्ट करा किंवा करू नका म्हणल्यानंतर यू विल हॅव टू आस्क दॅट क्वेश्चन टू युअर सेल्फ, इज इट नॅचरली ऍक्सेप्टेबल, हे नैसर्गिकरित्या सहज स्वीकार करण्यासारखं आहे काय, नसेल तर केलं नाही पाहिजे. यस यस सर. देअर नीड्स टू एव्हरी प्रोव्हिजन इन द नेचर फॉर इट्स फुलफिलमेंट. ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत ह्या नेचरला फुलफिल करण्यासाठीच्या त्या आहेत का, आहे ना, निसर्गाला नैसर्गिकरित्या ऍक्सेप्ट करण्यासारखं आहे का, निसर्गाची परिपूर्ती होते का, असं होत असेल तर मग ते नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे. याचा नॅचरली आहे ना, नॅचरलचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खालच्या वाक्य वाचतो मी, इट नीड्स टू बी एक्सपेरिमेंटली आहे, असं वाचायचं ते एक्सपिरियन्शियली आहे, एक्सपिरियन्शियली व्हेरीफायबल आहे. मग पुढच्या लेवलला काय करायचं आहे, प्रायोगिक तत्वावरती ते पडताळून पाहायचंय आपण. पहिलं नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे का, जर असेल इट नीड्स टू बी एन एक्सपिरियन्शियली व्हेरीफायबल आहे, प्रायोगिक तत्वावरती त्याची पडताळणी पण आपण करायची आहे, नॉट बेस्ड ऑन दी डॉग्माज ब्लाइंड बिलीफ्स अँड अझम्पशन्स. आपण कशाचा बेस नाही घ्यायचा आहे, डॉग्माज म्हणजे विशिष्ट शिकवणीचा आपण इकडे रेफरन्स घ्यायचा नाहीये, बिलीफ्स म्हणजे अंधश्रद्धांचा इकडे आपण बेस घ्यायचा नाहीये, अझम्पशन्स म्हणजे काही गोष्टी गृहित धरलेल्या आहेत म्हणून पण आपण करायच्या नाहीयेत. सो वी विल हॅव टू डू एक्सपिरियन्शियल व्हॅलिडेशन, एक्सपिरियन्शियली व्हेरीफायबल थिंग्स, हे करूनच आपण पुढे जायचं. येतंय का लक्षात? हॅलो. येस सर. इट इज नॉट मिअरली आहे ना, मिअरली म्हणजे फक्त अन इंटेलेक्च्युअल एक्सरसाइज ऑर इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. व्हॅल्यू एज्युकेशन म्हणजे फक्त तिकडे इंटेलेक्च्युअल एक्सरसाइज नाही आहे किंवा फक्त इन्फॉर्मेशनचं ट्रान्सफर होत नाही आहे. इट इज नॉलेज, इन्फॉर्मेशन आणि बघा ना नॉलेज मध्ये फरक आहे. व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन वी आर कॉलिंग इट एज नॉलेज. त्या इन्फॉर्मेशनला पण व्हॅल्युएबल शब्द आल्यानंतर ते नॉलेज होतं, लक्षात घ्या, ज्ञान म्हणतो आपण त्याला. आणि इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, माहिती हे ज्ञान होऊ नाही शकत. येतं का लक्षात? बघा, काही जण बरीच माहिती सांगत असतील तर ते ज्ञान होऊ नाही शकत. इफ इट इज रिअली व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन देन वी आर कॉलिंग इट एज नॉलेज. येतं का लक्षात? नॉलेज आणि इन्फॉर्मेशन काय फरक आहे, माहिती आणि ज्ञान मध्ये बराच फरक आहे, लक्षात घ्या. आपण ज्ञान मिळवलं पाहिजे, माहिती ही तुम्हाला इंटरनेट सुद्धा देतय का, अबंडंट अमाऊंट ऑफ इन्फॉर्मेशन यू विल गेट फ्रॉम द इंटरनेट. गुगलवर आज पाहिजे ती माहिती मिळते, ज्ञान मिळतंय का नाही माहित नाही, ठीक आहे. मग त्या माहितीला आपण ज्ञान समजत असू तर ठीक आहे, ती माहिती जर व्हॅल्युएबल असेल तर डेफिनेटली यू आर गेटिंग अ नॉलेज ऑल्सो फ्रॉम द इंटरनेट. बट लार्ज अमाऊंट ऑफ इन्फॉर्मेशन विच विल बी गेटिंग दॅट इन्फॉर्मेशन, इफ दॅट इन्फॉर्मेशन इज व्हॅल्युएबल वी कॅन कॉल इट एज नॉलेज. काय अडचण? नो सर. नो सर. नॅचरलीचा अर्थ काय इकडे, नैसर्गिकरित्या आहे. नॅचरली ऍक्सेप्टेबल म्हणजे बघा ना, आपल्या आतमध्ये बरं का दोन गोष्टी असतात, एक चांगलं सांगत असतं एक वाईट सांगत असतं, त्याला आपण माइंड म्हणतोय, माइंड. आणि हे माइंड काय आहे, आजपर्यंत कुठल्या सायंटिस्टला जगातल्या कळलेलं नाहीये माइंड म्हणजे काय. मग ते कधी पॉझिटिव्ह सांगतंय कधी निगेटिव्ह सांगतंय, हे दोन्ही सांगत असल्यामुळे प्रॉब्लेम आहे तिकडे. जर ते फक्त माइंड पॉझिटिव्ह सांगत असलं असतं तर प्रॉब्लेम जगामध्ये आले नसते. जगामध्ये प्रॉब्लेम पण आले पाहिजेत, त्याच्यासाठी मे बी तो प्रोग्राम तसा केलेला आहे. बघा, सुपर नॅचरल पॉवरनी म्हणूया आपण, सगळं सारखं असलं असतं तर मजा आली असते का नाही माहित नाही, ठीक आहे. येतं का लक्षात? बघा, थोडस वेगळं आहे ना सॉफ्टवेअर पण, हे कसं बनवलंय जगाचं बघा ना, सुपर नॅचरल पॉवरनी जाणून बुजून ते वेगळं ठेवलेलं आहे. आज आपल्या क्लासमध्ये सेशन चालू असताना 58 मधल्यांना किती जणांना समजतंय हे पण नाही माहित. आपण सगळ्यांना जर तेवढ्याच ताकदीने समजत असलं असतं तर सगळ्यांनाच पैकीचे पैकी मार्क पडले असते. इज इट? येस सर.
यस सर. तर इकडे आपण थांबतोय बरं का, 11 वाजले आहे ना. थँक्यू व्हेरी मच फॉर अटेंडिंग दिस सेशन. आय होप एव्हरीवन हॅज मेन्शन रोल नंबर इन द चॅट बॉक्स. लेट अस मीट इन नेक्स्ट सेशन. बाय.